गेले 11 महिने वाहतुकीसाठी बंद असलेल्या करूळ घाटाची मत्स्य व बंदर विकास मंत्री नितेश राणे यांनी आज पाहणी केली। यानंतर पत्रकारांशी बोलताना काय म्हणाले नितेश राणे पाहूयात। मागील कित्येक दिवसापासून या बावडा घाटाचं काम सुरू आहे, घाट बंद आहे। आता आपण पाहणी केला, किती टक्क्यापर्यंत काम झाल्याने हा घाट नेमका कधी खुला होईल? बघा, पहिल्या दिवसापासून आमची भूमिका सरळ स्पष्ट राहिलेली आहे की या घाट आम्हाला प्रत्येकालाच पाहिजे, कारण की या घाटामुळे हा फक्त घाट नाही आहे पण विकासाचा पण मार्ग आहे। पण ते विचार करत असताना जनतेची सुरक्षा पण आमच्यासाठी तेवढीच महत्त्वाची आहे। घाई गडबडाने किंवा कोणतरी आमच्यावर टीका करतं म्हणून आम्ही त्यांना खुश करण्यासाठी, मतं मिळवण्यासाठी घाट सुरू करायचा अशी भूमिका आमची कधीच पहिल्यापासून नव्हती। संबंधित कॉन्ट्रॅक्टर असो, संबंधित डिपार्टमेंट असो, मी असो, आता आमचे पाटील कलेक्टर जे असेल, आम्ही सगळ्या जणांची एक सरळ स्पष्ट भूमिका आहे की घाट सुरू झालाच पाहिजे निश्चित पद्धतीने, पण त्याचबरोबर जनतेच्या सुरक्षेच्या संदर्भात कुठलीही तडजोड होता कामा नये। जे सेफ्टी नॉर्म्स आहेत, ज्या गोष्टी करू ज्याच्यामुळे अपघात टाळू शकतो, कारण का आता नवीन रस्ता असल्यामुळे गाड्यांच्या स्पीड वाढू शकतात, काही टर्न थोडे त्याच्यावर लक्ष ठेवण्यासारखी गोष्ट आहेत। या सगळ्या गोष्टी व्यवस्थित होईपर्यंत घाट सुरू करण्याची आमची तरी तयारी नव्हती, पण आता आम्हाला विश्वास दिलेला आहे की 10 जानेवारी, आता 15 जानेवारीची ती अशी एक प्राथमिक तारीख अशी पुढे आलेली आहे। 10 जानेवारीला परत एकदा मी कलेक्टर जे नॅशनल हायवेचे आणि सगळे लोक आमचे सहकारी एकत्र मिळून आम्ही या घाटाची परत पाहणी करणार आहोत। जे विषय आम्हाला आता विश्वासात घेतलेला आहे किंवा हे गोष्टी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आम्ही पूर्ण करू, त्या पद्धतीने आम्ही बघणार आहोत, स्वतः अनुभव घेणार आहोत, स्वतः त्या रस्त्यावर जाणार आहोत। आम्हाला व्यवस्थित ओके वाटल्या, काही त्याच्यामध्ये अडचण वाटली नाही तर 15 जानेवारीला एक लेन लोकांसाठी खुली करणार आहे, ती पण खालतून वरती जाण्यासाठी ती लेन खुली करणार आहोत, जेणेकरून लोकांची गैरसोय थोडी तरी कमी होईल, बाजारपेठामध्ये थोडी तरी हालचाल सुरू होईल आणि एकंदरीत सगळा 100% जेव्हा आम्हाला विश्वास बसेल, 100% जेव्हा काम पूर्ण होईल, आताही जवळपास 50-60% काम पूर्ण झालं, अजून 40% काम बाकी आहे, पण तुम्ही पाहिलं असेल क्वालिटीचं काम चालू आहे, कुठेही तडजोड नाही। या रस्त्याचं चालत असताना तुमच्याही गाड्या याच्यावरून आल्या, तुम्हाला दिसलं असेल की कुठेही तडजोड क्वालिटीमध्ये केली गेलेली नाही आहे। तसंच जोपर्यंत 100% सगळे नॉर्म्स पूर्ण करून हा रस्ता लोकांचा वापरण्याच्या दृष्टिकोनातून तयार होत नाही, तोपर्यंत आमच्या सगळ्यांचा बारकाईने याच्यावर लक्ष असेल। गेल्या हंगामात ऊस उत्पादक शेतकऱ्यांना फटका बसला होता, कारण त्यांना फिरून जावं लागत होतं, याच वेळी त्यांना थोडासा दिलासा मिळेल? नक्की भेटेल, पण त्याही संबंधित आम्ही कारखान्यासंदर्भाशी पण बोलणार आहेत। त्यांच्यावर जे काय एक्स्ट्रा चार्ज जे लावत आहेत ते कसं काढता येईल त्याही संबंधित आम्ही आमच्या माध्यमातून त्यांच्याशी बोलू। शेवटी बघा, विकास होत असताना थोडी कळ सगळ्यांना सोसायला लागते। आपण पण जेव्हा नवीन घर घेतो तेव्हा टेम्पररी आपल्याला दुसऱ्या घरात राहायला लागतं की नाही, तसाच हा विषय आहे। आता आमचं हे नवीन रस्ता तयार होतो आहे, होण्याच्या मार्गावर आहे, आणि जेव्हा रस्ता तयार होईल तर मला विश्वास आहे जे एवढे काही वर्ष ह्याने आपण कळ सोसली, नुकसान सहन केला, त्या सगळ्या गोष्टी भरून निघतील, एवढं ठाम विश्वासाने तुम्हाला सांगतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।